लॉकडाऊन शिथिल केल्यानंतर व्यवहार सुरू करण्यासाठी शहरातील सगळे व्यापारी, भाजीपाला आणि फळ विक्रेते यांना अँटीजेन टेस्ट करणे महानगरपालिकेच्या वतीने बंधनकारक करण्यात आले. त्याच अनुषंगाने विश्वशंकर मंगल कार्यालय या ठिकाणी व्यापाऱ्यांची अँटीजेन टेस्ट घेण्यात येत असून आज विष्णुनगर येथील सेंटरला व्यवस्थितरित्या टेस्ट केली जात आहे की नाही याची सिद्धार्थ सिरसाट यांनी पाहणी केली आहे. यावेळी प्रत्येक व्यापारी यांनी आपल्या आणि आपल्या कुटुंबाची टेस्ट करून घेण्यात यावी. प्रत्येक ग्राहक आपल्याकडे वस्तू घेण्यासाठी येत असतो, त्यामुळे त्यांची काळजी घेणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे सर्व व्यापारी वर्गांनी अँटीजेन टेस्ट करावी आणि स्वतः काळजी घ्यावी असे देखील शिरसाठ हे म्हणाले. परंतु मी देवाजवळ एक प्रार्थना करेल की असा संकट कधीच कोणावर नाही येऊ. तुम्ही पिकनिकसाठी तुमच्या परिवारासोबत सगळीकडे जा फिरायला, पण हॉस्पिटल असा कधी तुमच्या सोबत आरोग्यासाठी तुम्ही पिकनिक म्हणून या असं कधी तुमच्या सोबत झालं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला विनंती करेल की आज ठीक आहे तुमचं सुट्टी होते, डिस्चार्ज झालेला आहे, काय करोना झाला का शेजारचे घाबरतात, अरे त्याला करोना झालाय. काही लोक दरवाजे बंद करतात, काही जण म्हणजे काही जणांना तिथं सील बॉर्डर सील केल्यानंतर त्यांना जेवणाची या काही गोष्टीची कमतरता पडते. तर त्याकरिता जर का कधीही काही मदत लागली तर आमच्या सारख्यांना लोकप्रतिनिधींना तुम्ही यावेळी युवा सेना शहर अधिकारी किरण तुपे, शाखा प्रमुख माणिक जोहरले, गोरख सोनवणे, अनिल थोटे, कुणाल त्रिभुवन, गोपीचंद जोहरले यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.